नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. कारवारच्या रवींद्रनाथ टागोर समुद्र किनाऱ्याचेर मयूर वर्मा मंचार जिल्हा उस्तुवारी सचिव श्री कोट श्रीनिवास पुजारी हेमगेल्या नेतृत्वात आमदार श्रीमती रुपाली एस नायक, समाज कल्याण विभाग, अनुसूचित जमाती कल्याण विभाग, जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पंचायत उत्तर कन्नड हेमगेल्या संयुक्त आश्रयान आयोजित केल्ले अंत्योदय कार्यक्रमात सहभागी झाले. अंत्योदय कार्यक्रम दवरचे हेका खूप महत्व आसा आणि लोकप्रतिनिधी खंयच्यान असले कार्यक्रम दवरचे कौतुकास्पद आसा. ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी हे सार्वजनिक लोकां भितर सगळ्यात लागीं उरतात. लोकांक कसली बी समस्या येयल्यान पहिले ग्रामपंचायतीत वयतात. तेन्ना तेमगेली समस्या आयकून ती निवारण करच्याक प्रयत्न करूं जाय. स्थानिक संस्थेच्या जनप्रतिनिधीन फक्त सभा घेवची न्ही, तर लोकांक सरकारी माहिती आणि योजना तेमचे पर्यंत पावोवचे प्रयत्न करूं जाय, अशें ह्या अंत्योदय कार्यक्रमाचो उद्देश आसा. ह्या वेळार भटकलचे आमदार, विधान परिषद सदस्य, नगरसभा अध्यक्ष, समाज कल्याण, अनुसूचित जमाती कल्याण, मागासवर्गीय कल्याण विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि निगम मंडळाचे अधिकारी उपस्थित आशिल्ले. अभिवृद्धी कार्याक बजेट योजनेचीच गरज ना. कार्मिक मंत्री शिवराम हेब्बार. कारवार. सर्वांगीण अभिवृद्धीच्या परिकल्पनेन मुख्यमंत्र्यान बजेट मांडला. जाल्यार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या डोंगराळ भागात निर्दिष्ट अशी योजना ना, अशी काही जाणारे व्यक्तिमत आसा. जाल्यार तो भाग अभिवृद्धीक फाटी पडलो असो ना. अभिवृद्धीच करची जाल्यार मंत्रिमंडळात चर्चेकन अनुमती घेवन आर्थिक मंजुरी घेवन अभिवृद्धी कार्य करूं जाता. बजेटांतूच कामगिरीची घोषणा करूं जाय म्हणना. प्रवासोद्यम आणि मच्छीमारीच्या क्षेत्रात करावळी भागात जास्त प्राधान्य दिला. काळी न्हंयचे उदक उत्तर कर्नाटकाच्या भागात सोडच्या विशयाचेर आपल्याक स्पष्ट माहिती ना. जाल्यार मुख्यमंत्र्याकडे चर्चेकन त्याचे बद्दल प्रतिक्रिया दिता अशें प्रसार माध्यमांकडे उलयतना शिवराम हेब्बार हेमी माहिती दिली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. अस्नोटी सेवा निवृत्त सैनिक संस्थेली 4 एप्रिलाक गेट टुगेदर मधल्यान मनोमिलन कार्यक्रम. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार अस्नोटी हिंगा एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशन अस्नोटी या संस्थेचो गेट टुगेदर मधल्यार मनोमिलन कार्यक्रम 10 एप्रिलाक 2022 आयोजित केलो. जाल्यार त्या दिवस रामनवमी हो राष्ट्रीय सण असून त्याचो आदर करून अस्नोटी एक्स सर्व्हिसमॅन गेट टुगेदर कार्यक्रम 3 एप्रिल 2022 आयोजित करतलो, अशें आज जाल्ल्या एक्स सर्व्हिसमॅन वेलफेअर असोसिएशन संस्थेमार्फत अस्नोटी संस्थेच्या कार्यालयात जाल्ल्या बैठकीत सगळ्या सदस्यांनी एकमतान हो निर्णय घेतलो. ह्या वेळार हल्लीच दैवाधीन जाल्ले एक्स सर्व्हिसमॅन अस्नोटी संस्थेचे सदस्य स्वर्गीय हरिश्चंद्र राघोबा कोळगेकर आणि जनरल एस.एफ. रॉड्रिक्स हेमका संस्थेमार्फत 1 मिनिट मौन पाळन श्रद्धांजली अर्पण केली. तीन एप्रिलाक जावच्या एक्स सर्व्हिसमॅन गेट टुगेदर कार्यक्रमात संस्थेच्या सदस्याल्या परिवारान सकाळी 8 वाजताना हजर राहून अस्नोटी गावात रॅली मार्फत सैनिक परिवाराली एकी आणि त्या दिवस ठरयिल्ल्या कार्यक्रमात शिवाजी हायस्कूलच्या पठांगणात हजर राहून कार्यक्रमात शोभा हाडू जाय, अशें संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके आणि सेक्रेटरी श्री उल्हास नागेकर हेमी प्रसार माध्यमामार्फत कळयला. मेन मिटिंगा तुमकां आपोवपाचें कारण कितें काय म्हणल्यार की आमी 10 तारखेक मिटींग हे दवरलेले गेट टुगेदर की आता डेट कॅन्सल जाला 3 तारखेला एप्रिल 3 तारखेक. आनीक आमी सगळ्या तुमच्या कमिटी मेंबरांची आनीक बाकी आयला सगळे मेंबरांक आमकां सांगता कितें म्हणल्यार हे आमी सगळे रेस्ट साठी तुम्ही सगळ्या आम्ही आपयला आम्ही सगळ्या
उमजीन जसे आम्ही 2019 केले तसेच उमजीन आम्ही सगळ्यांक करचे जाय आणि सगळ्यांनी येऊन सपोर्ट दिवचा जाय आणि सगळ्यांक येऊन करचे जाय. दुसरी बाबतीत म्हणल्यार आमचे हॉलात भितर का जायना. आमचे हॉल आम्ही बाहेर करताले, बाहेर टेंट लावून आम्ही बाहेर बंदोबस्त करचे पडटाले कित्याक हॉला खाली 150 लोक येतात. त्यासल्यान आम्ही बाहेर टेंट लायताले आणि ते बंदोबस्त करतले. आणि दुसरे म्हणल्यार रेलीचे आमगेले हांगा करेक्ट आमगे 8:30 सगळे जाण हजर जावंक जाय. प्रॉपर मेडल सूट घालून आणि आपली गाडी घेऊन आणि हिंच्यान 8:30 पुन्हा 9 सुटू जायत आम्ही तर आम्ही टायमार घेऊन पावतले हे सगळ्याक कळू जाय. आणि हे हिंच्यान आम्ही अस्नोडच्यान शिवाजी स्कूल जाल्यानंतर सावताडा धरील ते कामाक्षी देवूळ धरील ते मड्डामकी हांगा शिता मदेवाडो रामनाथ देवस्थान देऊळ शिता सीधा पेट्रोल पंपाक हिंच्यान पळगे धरील ते गणपत देवळा हिंच्यान डायरेक्ट पत्तन हायस्कूल हे सगळ्याक रूट खबर उरूं जाय. युक्रेनच्यान सुरक्षित घरा पाविलो कारवारचो युवक प्रतीक. कारवार युक्रेनच्या उजवर रोड नॅशनल मेडिकल युनिव्हर्सिटीत शिक्षण घेवतो विद्यार्थी कारवारचो प्रतीक सुरक्षित काल घरा पावलो. पालकान आपल्या पोराक आनंदान आणि हर्ष उल्हासान मिठीत घेऊन स्वागत केले. MBBS शिक्षणासाठी जानेवारी 19 युक्रेनात गेल्लो प्रतीक हेमगेले वर्ग फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू जाल्ले जाल्यार थंयच्या विद्यार्थ्याक रशियान युक्रेनाचेर लढाई हल्लो केली खबर ना. पालकान फोन करून सांगतरीक ही गोष्ट तेमकां कळली. विश्वविद्यालयात भारतीय विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित मायदेशात पावची व्यवस्था केली. भारतीय रायभारी कचेरीत माहिती दिवन बस व्यवस्था करून सुरक्षित विमानतळार तिकीट व्यवस्था करून मायदेशात पावले अशें प्रतीक हिमी माहिती दिली. 108 रुग्णवाहिकेत एक महिलेन दिलो बाळकाक जन्म. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुणगोडात 108 रुग्णवाहिकेत एक महिलेन बाळकाक जन्म दिली घटना घडली. जन्म दिली महिला मुणगोड तालुक्याच्या इंदोग्रामची दावलबी महबूब शाह हनकनहळ्ळी 19 वर्सां म्हण माहिती मेळिल्ली आसा. महिलेचे पहिलेच बाळंतपण आणि उच्च रक्तदाब दिसून येयल्यान तिका तालुका रुग्णालयांतल्यान हुबळीच्या किमसात धाड दिले जाल्यार वयता आसतना महिलेक प्रसूती वेदना वाडिल्ल्यान वरुरा लागीं रुग्णवाहिका थांबोवन वैद्यकीय तंत्रज्ञ धनराज बळूर हेमी त्या महिलेले सुरक्षीत प्रसव केले. आवय आणि बालशे सुरक्षित असून हुबळी किमसात उपचार घेतले आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.